सर्व प्रवाशांचं स्वागत आहे. नमस्कार मुंबई. मुंबई सर्वांची मध्ये मी प्राजक्ता भोईटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मुंबई सर्वांची मध्ये मुंबईची वेगवेगळी रूपं आणि वेगवेगळे रंग बघता बघता आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत मुंबईच्या बांद्रा या परिसरात. आता मी तुम्हाला घेऊन आलेले आहे बांद्रा वर्ली सी लिंकला. मुंबईचं आयकॉनिक किंवा मुंबईची आजची पहचान ठरलेलं हे एक जिंदादिली ठिकाण म्हणून ओळखलं जातं. बांद्रा वर्ली सी लिंकला राजीव गांधी सी लिंक किंवा राजीव गांधी सागरी सेतू असंही म्हटलं जातं. 1999 साली हा सागरी सेतू बांधायला घेतला गेला आणि महत् प्रयत्नाने 30 जून 2009 साली हा सागरी सेतू पूर्ण होऊन वाहतुकीसाठी खुला झाला. याचे 8 पदरी रस्ते आहेत, पण सध्या 4 पदरी रस्ते वाहतुकीसाठी खुले आहेत आणि पुढच्या फेजचं कामही सुरू आहे. तर या बांद्रा वर्ली सी लिंकला सगळ्यात महत्त्वाचं काही सांगायचं झालं तर वरळी ते बांद्रा या प्रवासाला पूर्वी 1 ते 1.5 तास लागायचा. प्रचंड ट्रॅफिक जाम असायचं, वाहतुकीचा गोंधळ उडालेला असायचा. पण तेच वरळी ते बांद्रा हे अंतर आता जास्तीत जास्त 10 मिनिटांमध्ये सहज पार करणं शक्य होतं. तर या ऐतिहासिक टप्प्यामध्ये आज आपण मुंबईची ही पहचान बघतो आहोत. तर हा ऐतिहासिक सागरी सेतू पाहिल्यानंतर आता मी बांद्राच्याच एका अशाच अविस्मरणीय ठिकाणी तुम्हाला घेऊन जाणार आहे. या बांद्राच्या परिसरामध्ये मी सध्या उभी आहे एका छोट्याशा टेकडीवरती. ही छोटीशी टेकडी आहे बांद्रा पश्चिमेला आणि समुद्राला लागून. आणि इथे सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर एक रोमन कॅथलिक चर्च आहे आणि ते रोमन कॅथलिक चर्च मुंबईकरांचं एक हृदयाची धडकन म्हणून ओळखलं जातं. हे मुंबईचं कॅथलिक चर्च हे आहे निवासस्थान मुंबईच्या आईचं माउंट मेरीचं. माउंट मेरीच्या यात्रेमध्ये इथे बऱ्याचदा दुतर्फा दुकानं लागलेली दिसतात. बरेच यात्रेकरू या मोतमाऊलीचा नवस फेडण्यासाठी इथे येतात. पण एरवीही या मोतमाऊलीच्या चर्चमध्ये गर्दी असते. ती का असते हे विचारूया इथेच आलेल्या एका भक्तांकडनं. नमस्कार. नमस्कार. मी मुंबई सर्वांचीची अँकर प्राजक्ता. आपण कुठून आलात हे सांगाल का? मी नवी मुंबई वाशीवरून आलेलो आहे. नवी मुंबईवरून वाशीवरून. आणि आज तर मोतमाऊलीची जत्रा सुद्धा नाही आहे, तर मग इथे येण्याचं कारण काय? आज असं काय नाही, मे महिन्याची सुट्टी आणि आम्ही माऊंट मेरीच्या जत्रे टायमाला आम्ही गावाला गेलेलो असतो गणपतीच्या टायमाला. त्यामुळे आम्ही असं मध्ये बोललेलो होतो आम्हाला एक काय पाय दुखतात, हात दुखतात, त्या देवीचं पावन होते देवी म्हणून आम्ही तिकडे नवस केलेला होता. तो फिटवण्यासाठी म्हणून आज बुधवार वार आहे, दिवस आहे देवीचा. माऊंट मेरीला बुधवारचे येतात एवढं आम्हाला माहिती आहे, त्यामुळे त्या ह्याला आलेलो आम्ही. क्या बात आहे. आणि तुम्ही इथे बरीच म्हणजे खरेदी केली आहे. हे मेणाचे काय पावलं आणि हात म्हणजे मेणाचे पायही दिसत आहेत. हे मेणाचे पाय दिसत आहेत, राईट? तर हे का घेतलेले आहेत तुम्ही सांगा ना. आम्हाला तसं काय माहिती नाही, पण इकडे आल्यानंतर माऊंट मेरीला आपण जर आपलं काही शरीराचे अवयव दुखत असतील तर देवीकडे आपण जर हे केलं तर त्याचं आपल्याला फळ मिळतं म्हणून असं आम्हाला माहिती पडलं. त्यामुळे आम्ही इकडे येऊन देवीला नवस करून गेलेलो होतो. पाय दुखतोय किंवा काही मुलांसाठी किंवा काही प्रॉब्लेम असतील त्यासाठी म्हटलेलं आहे. तो आज आम्ही आपलं नातवंड आमची आलेली आहेत त्यांना घेऊन इकडे आलेलो आहे. इथे काही गुजराती बायका इथे बरेचशी शॉपिंग करताना दिसतात. मोतमाऊलीचा नवस फेडण्यासाठी बऱ्याच वस्तू खरीदताना दिसतात. त्यांना विचारूया. नमस्ते, मैं मुंबई सर्वांची ची एंकर प्राजक्ता. आप यहाँ पे किस वजह से आए हैं आज? हमारा पैर और हाथ बहुत दुखता है, ये बरदात चढ़ाने के लिए आए हैं. अच्छा, तो मुझे बताइए आप कहाँ से आए हो, कहाँ रहते हो? सूरत से. गुजरात.
गुजरात से यहाँ पर आए हो और आप भी इनके साथ आए हो, तो मुझे बताइए कि यहाँ पे बहुत बार कहा जाता है कि आप जो कोई भी मन्नत मांगते हो वो पूरी होती है, तो ये पूरी होती है, तो उसके बारे में क्या बताओगी? मतलब क्या, अगर हाथ में प्रॉब्लम हो तो हाथ चढ़ाते हैं वहाँ, यहाँ से लेके पैर में हो तो पैर चढ़ाते हैं। मतलब कि शरीर के किसी भी अंग में जो भी प्रॉब्लम हो वो उसकी बाधा रखते हैं कि ये मैं चढ़ाऊंगा कि चढ़ाऊंगी। तो पूरी होती है तो बाद में वो लोग चढ़ाने के लिए आते हैं। और आप कहाँ से आए हैं? मैं तो बम्बई से हूँ, 45 ईयर्स से, और यहाँ पर आती हूँ। और ये तो मेरी पूरी श्रद्धा और विश्वास है, और अच्छा भी हो गया है आज तक। और आज मैं अमेरिका हूँ मेरी बेटी के साथ बहुत साल से, तो भी आज यहाँ उधर से मैंने मन्नत मानी थी, सब कुछ हुआ था, सब अच्छा हो गया। और आज मैं वो चढ़ाने आई, और वो भी उसकी ही कृपा है कि मैं आई और मुझे आज उसका दर्शन मिला और आज मैं चढ़ा सकूं। क्या बात है, अमेरिका से डायरेक्टली मुंबई आणि मुंबईमध्ये बँड्रा मोतमावली माउंट मेरीच्या या बऱ्याचशा दुकानांमधनं जेव्हा खरेदी होते तेव्हा इथले दुकानदारही तेवढेच महत्त्वाचे ठरतात. इथे येणाऱ्या मेणाच्या वस्तू कुठनं आणल्या जातात, कसा काय आणि कशा प्रकारे इथे गिऱ्हाईकांना या वस्तू दिल्या जातात, या आणि काय भाव असतो, काय रेट असतो आणि कसा नफा होतो, याविषयी थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. इथल्याच आपल्या मावशी आपल्याला सापडलेल्या आहेत. मावशी नमस्कार, मी मुंबई सर्वांचीची अँकर, आपलं नाव? निलिमा शरद राणे. निलिमा मावशी, मला सांगा ना की इथे कधीपासून आपण व्यवसाय करता आहात? म्हणजे माझा जन्मच इथे आहे. 65ला माझा जन्म इथेच झाला. जेव्हा हा चर्च होता ना त्यापासून आम्ही इथेच राहतो. आणि हे लोकांचं म्हणजे असा धंदाच आहे मेणाचा. हे पण खूप जुने धंदे आहे लोकांचे. मग मला सांगा, इथे बऱ्याच प्रकारच्या मेणबत्त्या विकत मिळताना दिसतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे हातपाय आणि घरं वगैरे दिसतात. मला विचारायचं आहे की तुम्हाला या प्रकारची आकारांमधल्या या वस्तू कुठनं मिळतात किंवा कुठनं मागवल्या जातात? नाही, ते घरी बनवतात. हे घरी बनवतात. जे साचे आहे ना ते साच्यामध्ये मेण घालायचं. मेण म्हणजे उकडायचं, तो उकडून त्या साच्यामध्ये टाकायचं. जसं म्हणजे घर बनवायचं आहे तसं साचे आहे. हात पाय जेवढा शरीराचा भाग आहे ना तेवढ्याचे साचे भेटतात. आणि हे मेणबत्ते आहे ना ते धागे बनवतात आणि त्याच्यावर मेण ओतत जातात, मग ते मेणबत्त्या तयार होतात. आणि इथे मोतमाऊलीचा प्रसाद म्हणून फुटाणे आणि काळे चणे फार फेमस आहेत, तर त्याच्याबद्दल आम्हाला सांगा ना. ते फुटाणे आणि चणे तर फेमसच आहे ना. ते म्हणजे प्रसादी म्हणून घेऊन जातात लोक. आता तुम्ही इकडनं गेलात ना तर कोणी पण विचारलं कुठच्या देवळामधून आलात तर तुम्ही सांगणार ना माउंट मेरी चर्चमधून मी आली आणि ही प्रसादी आहे. म्हणजे ती प्रसादी घेऊन जायची आणि सगळ्यांना वाटायची. अच्छा, तर हे काळे चणे फार फेमस आहेत. तर काळे चणे तर मी घेणारच आहे आपल्या प्रसादाला. पण आता आपण माउंट मेरीच्या चर्चला आतमध्ये भेट देतो आहोत. तर मावशी मला कॅन्डल्स द्या. इथे बरेच जण माउंट मेरीचं दर्शन घेऊन इथे बसलेले दिसत आहेत. तर त्यांना विचारूया की माउंट मेरीची कथा आपल्याला माहिती आहे का. आता मला एक सांगा की इथे माउंट मेरीची मूर्ती कशी आली याच्याबद्दल 2-3 कथा प्रचलित आहेत, तर त्याच्यामधल्या काही कथा आपण सांगू शकाल का? It is said that the statue was found on this seashore, which was, and then somebody just happened to see it and came and installed it. But this story is not now. It's only about 1400. When in the year 1400, if I'm not mistaken, there's a book over there. In that, everything has been given. But this place is very old. धन्यवाद. हा मुंबईतलाच एक ऐतिहासिक वारसा आहे. अगदी त्यांनी सांगितल्याप्रमाणेच आपल्यालाही सगळ्यांना स्टोरी माहिती आहे की कोळी बांधवांना ही मूर्ती समुद्रामध्ये सापडली होती. पण ती स्टोरी मगाशी तुम्हाला सांगून झालेली आहे. तर खरी कथा काय आहे हे जाणून घेऊया इथल्याच फादरकडून. आता आपण भेटणार आहोत फादर नेरिस रॉड्रिग्स यांना. फादर, आय वुड लाईक टू नो अबाउट द हिस्ट्री ऑफ माउंट मेरी, अँड आय हॅव हर्ड अबाउट वन स्टोरी दॅट हर स्टॅच्यू वॉज बीन फाउंड इन सी वॉटर अँड आफ्टर दॅट दिस चर्च वॉज रेज. सो what exactly is the authentic story about it? Just brief about it, please. The devotion year started in 1570 or thereabouts. The devotion was started by the Portuguese people who were in charge of this island of Bombay Island and the Salsets. So since these two islands were with the Portuguese came here, they were Catholics and they started a devotion year. And the devotion started in 1570 or thereabouts. What really was, people began, those who are Christians began to come to the church. And the church, they started as a small hermitage, and that became into a bigger church, and people started coming here. And they used to walk along the road because it was a hill.
and it was forested. There were animals here, there were trees here, and there were quite a huge amount of rubbish and all that was here which was looked after. But now, when the Portuguese took the place, they made this into a garrison church. And it became an important church for the Portuguese because they were very close to the Miti River. And they built a fortress on the Bandra side, another one on Mem side. Those two fortresses that are there to guard the Miti River, because that was a river when people came, pirates came, people who wanted to take charge of the islands, they came, and the Portuguese wanted to keep two places which they could be able to, from where they could be able to defend the islands that they were in charge. So they had a military base here. And after that, they found that the church was small because there were many people coming here, so they pulled it down. Then they built another one. But even that was proving to be insufficient. And because it was insufficient, they again knocked it down, and because of some military reasons and all, and they started putting this one. This was started in 1904. Or completed in 1904, and we celebrated the centenary in 2004. Now, the story of the statue is this. There are two statues, actually. There's one statue here, and there's another one in St. Andrew Church. Now, it is not very clear which is the one they found in the sea, whether it was this particular one or the one in St. Andrews. And these statues were usually on the ship, on the boats that they had, the Portuguese people, and may have had a shipwreck or something, and the statue must have fallen into the sea. And it was a wooden statue, it was floating. And that's because it was floating, it was found by the fisherfolk, who some of them were Christians and Catholics, and they came here and they gave the statue. Now, since it is a historical doubt, we are not saying that this is the particular statue, but this statue also was a cross. It was not here. It was in Mayhem. And to bring it to Mayhem, there was no bridge at that time. No bridge between the island of Bombay and the island of Salsette. There was only the waterway because there was the river. Now the bridge was put by a Parsi family. And the Parsi family were the beachy people, Gigi boys. They put it up because they had a child, they used to have children, girl children who used to not live more than 2 years. So they were told to make a vow by a Christian family. And they said if the girl who is born next and lives for 7 years, they will do something special for this particular church. Now the girl lived for 7 years, and not only 7 years, the girl lived for 62 years. But before, when she had completed 7 years, the family decided to put a bridge between the island of Bombay and the island of Salsette. They also built the steps so that people could come up, and the steps are yet existing on the northern side of this hill, Mary Hill as we call it. And these steps are there. They have made new steps by the municipality, but the old ones are there, and there's a plaque that says that there is this particular place was built by that family. That's really wonderful. But Father, I would like to further know that Mary holds a child in her hand. So what exactly is the significance of it? And we have seen in Mary Fairs that once the child is on right hand and next time is the child on left hand. So what exactly the story behind it? Just brief us, please. Actually, about the story of the statue having baby in her hands, baby Jesus. Mary is the mother of Jesus. Now, we do not call Mary goddess. She is a human being. She was only chosen to be the mother of Jesus. Now, Jesus, we believe, is the Son of God. And he had to take human nature in order that he may suffer and die on the crucifix so that he could save human people, that the human people could be saved through his death and suffering. This is our belief. And therefore, we believe that God asked Mother Mary through an angel, Gabriel, to be a mother.
and she accepted to be mother. She became a mother without the intervention of any man. She was a virgin, remained a virgin, and she brought hold of Jesus. Now, Jesus, therefore, was her son. And that is why Mary is shown with the baby Jesus in her hands. Now, sometimes the statues have them in the left hand, some have on the right hand. Now, this particular statue is has baby Jesus in the right hand of Mother Mary. And that is because I believe, and I'm told, that there was something else in the hand, and they put this statue on the right hand because that was there to replace that something else which she had in her hands. So they have put it here on the right hand, and there are many people who are attracted because Mary has baby Jesus in her hands. Thanks a lot, Father, to talk to our Mumbai Sarvanchi. It's really grateful. And बघूया आता आपण मेरीला, आपण तिला भेटायला जाऊया, तिचं दर्शन घेऊया. मुंबईच्या या आपल्या आईला म्हणजेच या आपल्या मदर मेरीला आपण भेटलो. पण या मदर बरोबरच आणखीन एक मदर पूर्ण इंडियामध्ये फेमस आहे, ती म्हणजे मदर इंडिया. आणि या मदर इंडियाचं शूटिंग झालं ते म्हणजे मेहबूब स्टुडिओमध्ये. तुम्हाला कळलंच असेल आता मी तुम्हाला कुठे पुढे घेऊन जाणार आहे ते. अगदी बरोबर, मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मदर इंडियाचं शूटिंग झालं त्या फेमस मेहबूब स्टुडिओमध्ये. आत्ता मी तुम्हाला घेऊन आलेले आहे मेहबूब स्टुडिओमध्ये. मेहबूब स्टुडिओ हा अखंड चित्रपटसृष्टीचा आणि मुंबईचा सर्वात लाडका आणि प्रसिद्ध स्टुडिओ आहे. बँड्रामध्ये असल्यामुळे बऱ्याच सिनेतारकांचा हा लाडका स्टुडिओ आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे इथे आजूबाजूला बरेचसे सुपरस्टार्स राहतात आणि त्यांच्या जाण्या येण्यात सोयीचं कारण म्हणून तसंच इथे मिळणाऱ्या फॅसिलिटीज या सगळ्यांनी मिळून मेहबूब स्टुडिओ हा बेस्ट स्टुडिओ ठरला आहे. तर या मेहबूब स्टुडिओची स्थापना झाली 1954 साली आणि ती केली सुप्रसिद्ध निर्माते आणि दिग्दर्शक मेहबूबजी खान यांनी. हा 20,000 स्क्वेअर यार्ड एवढा विस्तीर्ण आहे. इथे 3 मोठे स्टेज आहेत, 4 छोटे स्टेज आहेत आणि इथे तुम्ही बघता आहात मागे शूटिंग चालले आहेत. पण हे शूटिंग्स आत्ता चालू आहेत. पूर्वीचे म्हणजे मनमोहनजी देसाई, मनोज कुमारजी, विजयानंदजी, नवकेतन फिल्म्स यासारख्या मोठ्या मोठ्या बॅनर्सच्या फिल्मच्या शूटिंग मेहबूब स्टुडिओमध्ये झालेल्या आहेत. मी आता मेहबूब स्टुडिओमध्ये आल्यानंतर मला डबल धमालच्या शूटिंगसाठी कोण भेटलंय? आपला लाडका रितेश देशमुख. हाय रितेश, मुंबई सर्वांचीमध्ये तुझं स्वागत. थँक्यू सो मच. थँक्यू रितेश. मी मुंबई सर्वांचीची अँकर प्राजक्ता भोईटे. तुला हे नक्की विचारायला आवडेल की मेहबूब स्टुडिओमध्ये तू बऱ्याचदा चित्रीकरण करत असशील, तर इथे कसं काय वाटतं आणि इथलं एन्व्हायरमेंट तुला कसं वाटतं? नाही, सर्वप्रथम काय की हा एक स्टुडिओ जो बँड्रामध्ये आहे आणि सर्वांच्या घराजवळ आहे, म्हणून जेव्हा कधीही मेहबूब स्टुडिओचा फ्लोर आम्हाला मिळतो आणि सांगितलं जातं की बाबा मेहबूब स्टुडिओमध्ये शूटिंग आहे, तर 1 तास उशिरा निघावं लागतं घरून. नाहीतर आम्हाला 1.5 तास अगोदर निघावं लागतं शूटिंगसाठी. फिल्म सिटी असेल, फिल्मिस्तान असेल. परंतु मला वाटतं एक हिस्टॉरिक जागा आहे. मेहबूब साहेबांनी स्वतः हा स्टुडिओ इथे बांधला आणि त्यानंतर आजही मला वाटतं 60s, 70s, 80s, 90s, 2000, 2010 आजपर्यंत सर्व ॲक्टर्सनी इथं काम केलं आहे. ह्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये जेवढे ॲक्टर्स आहेत त्या सगळ्यांनी ह्या फ्लोअरवरती काम केलं. माझ्यासाठी हा फ्लोअर ह्याच्यासाठी महत्त्वाचा आहे कारण मी पहिल्यांदा ह्या फ्लोअरवरती अमिताभ बच्चनबरोबर काम केलं. मग एवढ्या मोठ्या मोठ्या स्टार्स बरोबरती काम करतानाचा इथला अनुभव इतर ठिकाणांहून काय वेगळा होता? नाही, अनुभव हा एवढाच आहे की हे शहराच्या मध्ये आहे आणि सेंट्रली लोकेटेड आहे आणि हिस्ट्री आहे. जशी जागा पूर्वी बांधली होती त्याच पद्धतीने इथे आहे. बाहेर तुम्ही जर जाऊन पाहिलं बऱ्याचशा व्हॅन्स पार्क्ड आहेत. तिथे आम्ही व्हॅन्स बाजूला सरकून क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो. जेव्हा कधी वेळ मिळाला तेव्हा स्टंप लावून भिंतीवर 3 रेषा ओढून आमचं चालू असतं. बरं, म्हणजे पार्किंग लॉटची एरियासुद्धा इथे जास्त आहे. रितेश, तुझ्या या डबल धमालसाठी बेस्ट ऑफ लक. पूर्ण शुभेच्छा आमच्या सगळ्या मुंबई सर्वांचीच्या टीमतर्फे. बांद्रामध्ये फिरत आज आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत बँड्रा बँडस्टँडला. बँड्रा बँडस्टँडला बँडस्टँड हे नाव का पडलं याच्यामागे एक खूप मोठी मनोरंजक कथा आहे. पूर्वी या रस्त्यावर ना बँडवाले
वाजवत जायचे असं म्हटलं जायचं आणि म्हणून या पट्ट्याला बँडस्टँड हे नाव दिलं गेलं. वांद्र्या पश्चिमेला ही किनारपट्टी आहे आणि तिथे हे फुटपाथ बांधून काढलेले आहेत. दिवसभराच्या धावपळीनंतर बरेचसे मुंबईकर इथे येऊन आपला विसावा शोधतात. कुटुंबियांसोबत, कधी जोडीदारांसोबत येऊन इथे स्वप्न विणतात आणि माउंट मेरीचं दर्शन घेतल्यानंतर इथे एक विरंगुळ्याचं ठिकाण आणि समुद्रकिनाऱ्याला भेट म्हणूनही इथे बँड्रा बँडस्टँडला येतात. तर असं हे बँडस्टँड सगळ्यांना आकर्षित करतं. आणि आता मीही थोडा वेळ आज दिवसभरामध्ये काय काय झालं, काय काय नाही याचा आढावा घेणार आहे. थोडा वेळ विरंगुळा करणार आहे इथे आणि तुम्हा सगळ्यांना मुंबई सर्वांचीच्या पुढच्या भागात भेटणार आहे. तेव्हा मी प्राजक्ता भोईटे तुम्हाला करते बाय बाय, टेक केअर, नमस्कार. मुंबई सर्वांचीच्या पुढच्या भागामध्ये भेटेन पुन्हा एक मुंबईचा वेगळा नवा रंग आणि वेगळा नवं रूप घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. तुझे यार दिल में बजी गिटार, छलका आंखों से प्यार, दिल में बजी गिटार, छा रहा कैसा ये